नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना मंडळी? मी अमर आपल्या या रिटर्न तिकीट मराठी चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की आम्ही माझी बहीण आणि तिच्या परिवारासोबत आदमापूर आणि नंतर कोल्हापूरला गेलो होतो. तिथे आम्ही रंकाळा तलावावर छान सुंदर आणि रम्य संध्याकाळ घालवल्यानंतर अंबाबाईच्या दर्शनाला गेलो. त्यानंतर आम्ही माझं फेवरेट आवडतं हॉटेल जवळच शिवाजी पेठ येथे गेलो. तिथे खास कोल्हापुरी स्पेशल थाळी ज्यात मटन फ्राय, चिकन फ्राय आणि अनलिमिटेड तांबडा पांढरा रश्श्यावर ताव मारला. जर आपण कोल्हापूरचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. त्याची लिंक इथे मी डाव्या कोपऱ्यात आय बटनमध्ये दिली आहे. मंडळी, आज आपण बेळगाव जवळच्या गोकाक धबधब्याला भेट देणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचा प्रवास. मंडळी, आपण धबधब्याच्या पार्किंगमध्ये पोहोचलो आहोत. मुख्य रस्त्यावरच हे वाहनतळ आहे जे गोकाक मिल समोर आहे. गोकाक मिल येथील कपड्यांची खूप जुनी आणि मोठी मिल आहे. चला धबधब्यावर जाऊ. धबधब्यावर जातानाच आपल्याला मंदिराची मागची बाजू दिसते. पुढे आल्यावर आपल्याला समोर घटप्रभा नदी दिसते आणि मागे मंदिर. हे मंदिर खूप पुरातन आणि प्राचीन आहे. आता आपण आलो आहोत गोकाक फॉल्सला. पाठीमागे फॉल्स दिसतात. इथे मागे महालिंगेश्वर मंदिर आहे. चला आत जाऊ. आत आल्यावर प्रथम आपल्याला मंदिराचा खूप जुना फोटो बघायला मिळतो आणि सोबत माहितीही दिली आहे. चला दर्शन घेऊ. चला आतमध्ये, चला आतमध्ये, चला चला साईडला, चला बाकीचं दर्शन करू. दर्शन झालंय, आता धबधब्यावर जाऊ. हा धबधबा चांगला मोठा आहे. पाऊस थांबून बरेच दिवस झाले तरी चांगलं पाणी आहे धबधब्याला. हळू सोनू म्हणू. या नदीवर जवळच धरण आहे. मित्रांनो, मला अशा ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायला खूप आवडतं.
म्हणजे धबधबा, नदी, तलाव, धरण, समुद्रकिनारा जास्त आवडतो. पावसाळा आणि जंगल, डोंगर, दऱ्याखोऱ्यात गड किल्ल्यांवर ट्रेक करणे, भटकंती करणे याची मजा आणि थ्रिल काही औरच. बर्फाळ प्रदेशाचं तर सांगेल तेवढं कमीच आहे. मंडळी, काही लोकांना पाणी, समुद्रकिनारा आवडतो, तर काहींना जंगल, डोंगर आवडतात. तुम्हाला यातलं काय आवडतं आणि तुमच्या आवडीचा तुमचा भटकंतीचा प्रकार कोणता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, मी इथे तासनतास असाच पाण्याकडे बघत बसून राहू शकतो. अशा ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात वेळ कसा जातो कळतच नाही. माझ्या मुलाला अन्वेषलाही पाण्यात खेळायला फिरायला खूप आवडतं.
मंडळी, इथे भेळ आणि पाणीपुरीचे स्टॉल आहेत। अशा सुंदर ठिकाणी या देखण्या नजाऱ्याचा आनंद लुटत तुम्ही त्याचा आस्वाद नक्की घ्या। आम्हीही हा आस्वाद घेतला आणि समोर दिसणाऱ्या झुलत्या पुलावर जायला निघालो। त्याला हँगिंग ब्रिज किंवा सस्पेन्शन ब्रिज देखील म्हणतात। बहुतेक कोरोना महामारीमुळे असणाऱ्या लॉकडाऊनच्या निर्बंधांमुळे पुलावर जाणाऱ्या गेटला कुलूप आहे, पण इथे विचारणा करण्यासाठी कोणीही नव्हतं। पण तरीही लोक खालून भिंतीवर चढून पुलावर जात आहेत। मलाही पुलावर जाण्याचा मोह आवरला नाही, मग मीही इतरांप्रमाणेच खालून भिंतीवर चढून पुलावर गेलो। Rise up from the ashes, wings on my back, stay lit like a matchstick. We ain't coming back, I swear. Just let go. आपण आता आहोत गोकाकच्या हँगिंग ब्रिजवर। Start a new watch, time to make my wrist ring. The zero gravity keeps elevating me. पण एवढा सगळा उपद्व्याप करून इथे येणे खरंच वसूल आहे, कारण इथून दिसणारा वाहत्या पाण्याचा आणि मावळत्या सूर्याचा नजारा निशब्द करतो। फक्त होणारा सूर्यास्त शांतपणे बघत बसावं असं वाटतं। पण आम्हाला पुढे याच धबधब्याचा व्ह्यू पॉइंट बघायचा असल्याने आम्ही इथून निघालो। मंडळी, हा वॉटरफॉलचा व्ह्यू पॉइंट आहे। इथून गोकाक फॉलचं खूप सुंदर आणि नयनरम्य दृश्य आपल्याला बघायला मिळतं। इकडे बघा सगळे, तिकडे बघ, तिकडे बघा, समोर बघ ना। हा गोकाक फॉल्स व्ह्यू पॉइंट आहे आणि आज आपण इथून गोकाक फॉल्सचा नजारा बघतोय। तो समोर आहे गोकाक फॉल्स। आपण काल तिकडे गेलेलो, आपण तिकडून बघितला होता। काल संध्याकाळी इथे आलेलो पण उशीर झाला होता, अंधार पडला होता, त्यामुळे फॉल्सचा व्ह्यू व्यवस्थित दिसत नव्हता। त्यामुळे मी आज पुन्हा आलेलो आहे इथे आणि इथून तुम्हाला फॉल्सचा व्ह्यू दाखवतोय। छान वाटतं इथून बघायला। मंडळी, इथे जबरदस्त शांतता आहे। निसर्गाच्या सानिध्यात निवांत बसून पक्ष्यांच्या किलबिलाटात उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्याच्या पाण्याचा येणारा मंद आवाज आपल्या अंतर्मनात खोलवर परिणाम करतो आणि आपल्या आजच्या धकाधकीच्या जीवनात निरंतर वाहणाऱ्या विविध भावनांना आल्हादपणे शांत करतो। आपले टेन्शन्स, वैताग, चिडचिडेपणा आपल्याला विसरायला भाग पाडतो। मित्रांनो, खरं सांगू, काल इथे यायला उशीर झाला ते खूप बरं झालं, कारण त्याच्यामुळेच मी आता इथे परत आलोय। मी एकटा इथे असल्यामुळे मला इथल्या जादुई वातावरणाचा आनंद लुटता आला। खरंच आपल्याला धबधब्याच्या ठिकाणी किंवा एखाद्या नदी, तलाव वा समुद्रकिनारी स्वतःसाठी निदान 2 ते 3 तास एकांतात वेळ दिला पाहिजे। हे आपल्या अंतरंगावर नक्कीच चांगला परिणाम करतं। मित्रांनो, जर आपल्या काही सूचना असल्यास, सजेशन्स आणि रेकमेंडेशन्स असल्यास नक्की कळवा, आम्ही त्या पूर्ण करण्याचा जरूर प्रयत्न करू। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा। आमचे पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी
चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक वेळी नवीन व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि हो, आपल्या परिवारासह मित्रमंडळींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपले विचार कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, आजचं रात्रीचं जेवण आम्ही इथून हॉटेल नियाजमधून पार्सल घेतलं आणि माझ्या बहिणीच्या अश्विनीच्या घरी जाऊन जेवण केलं. हॉटेलची क्वालिटी ठीकठाक आहे, पण स्वच्छता आणि पॅकिंग चांगली आहे. तुम्ही दिलेल्या अमूल्य वेळेबद्दल धन्यवाद.